काय सटवाईच्या मनी आलं की तिनं असा हिशोब काढला. काय सटवाईच्या मनी आलं की तिनं असा हिशोब काढला. या बानूचा लाडू तिनं त्या म्हाळसाच्या ताटात वाढला. ज्याच्यावर हक्क सांगत गर्व केला, आता त्याच्याच लग्नाला जायचं होतं. ज्याच्यावर हक्क सांगत गर्व केला, आता त्याच्याच लग्नाला जायचं होतं. आपण चापून चोपून नीट केलेलं बाळ दुसऱ्याच्या खुंटीला पाहायचं होतं. मग ठरवलं जे समोर आहे त्याला थेट भिडायचं आणि आपण नाही, जो सोडून गेला त्यानं आपल्यासाठी रडायचं. मग पोटातली कळ जरा दाबून धरली, एक साडी ठासून नेसले अन जितके शक्य होईल तितके मेकअप चेहऱ्यावर फासले. म्हटलं त्याला दाखवून देऊ, बघ तू काय गमावलं. हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं. हवाई जहाज सोडून तू हे टमटम कमावलं. पण त्याला तिच्यासोबत पाहून मी कावरी बावरी झाले. स्वप्न रंगवली होती, हळदीच्या अंगाची नवरी झाले. भानावर आले, डोळे पुसले, मेकअप सारा पसरून गेला. फाजील सारा आत्मविश्वास 2 डोळ्यातून घसरून गेला. रडून पडून गळा फाडून काही केल्यास भागत नाही. अन प्रेम कुणाचंही असो ते शब्दाला जागत नाही. मग नजरेस नजर झाली. डोळे अजिबात हटत नव्हते आणि माझी ओळख करून देताना त्याला शब्दही फुटत नव्हते. मग मीच म्हटलं, मी वर्गमैत्रीण, माझं नाव बानू आहे, मी मानलेली बहीण अन तूच याची जानू आहे. मी मानलेली बहीण आणि तूच याची जानू आहे. तो जरा हसला आणि तिचा हात हातात घेतला. एक काटाच रे माझ्या काळजात रुतला. वेळ मारून नेण्यासाठी मला विचारतो ही कशी आहे. म्हटलं तुझ्यासारख्या गोल कपासाठी हीच योग्य बशी आहे. काय करणार आजही त्याचा पडलेला चेहरा पाहवत नाही. आणि ज्याला आपलं म्हटलं त्याला धीर दिल्याशिवाय राहवत नाही. जाताना जेवून जा असं तो सांगून गेला. मग मीही दाबून गुलाबजामुन खाण्याचा निर्धार केला. तो एक शेर है ना कि गम हम क्या करे गर वो हमें ना मिले. वाह म्हणा. कि गम हम क्या करे गर वो हमें ना मिले, गम तो वो करे जिन्हें हम ना मिले. की जाताना जेवून जा असं तो सांगून गेला. मग मीही दाबून गुलाबजामुन खाण्याचा निर्धार केला. पण खरंच सांगू, एक घासही घशाखाली उतरला नाही. आणि तिच्यासोबतचा त्याचा फोटो अजूनही डोळ्यातून ओसरला नाही. एकांतात बसून मी त्या सटवाईला विचारत राहते, शीड हरवलेली नाव समुद्रात कुठं ग वाहते. धन्यवाद.